नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण वांगी पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे, रोग आणि किडींना कमी प्रमाणात बळी पडणारे, आपल्या हवामानाशी मिळते जुळते घेणारे टॉप 5 वान या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपल्या कृषी समाधान टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया. शेतकरी मित्रांनो, वांगी पिकामध्ये एक नंबरला जो वान पाहणार आहोत तो आहे सुपर गौरव. हा वान पंचगंगा सीड्स या कंपनीचा आहे. शेतकऱ्यांमध्ये हा वान प्रचंड लोकप्रिय आहे. मार्केटमध्ये सुद्धा या वानाला भरपूर मागणी आहे. या वानाच्या वांग्याचं वजन हे 60 ते 70 ग्रॅम प्रतिफळ मिळतं. फळांचा रंग जांभळा तो हिरवा असतो. हे वान काटेरी आहे. फळांचा आकार हा अंडाकृती असतो. त्याचप्रमाणे भरपूर उत्पन्न देण्याची क्षमता या वानामध्ये आहे. पेरणीचा हंगाम जर पाहिला तर वर्षभर या वानाची लागवड आपण करू शकता. पेरणीचं अंतर लाईन टू लाईन 5 फूट, 2 रोपांमध्ये 1 फूट अंतर आपण ठेवू शकता. हे वांग चवीला चविष्ट आहे. शेतकरी मित्रांनो, 45 दिवसांनी पुनर्लागवडीनंतर तोडणी सुरू होते. उच्च उत्पन्न देण्याची क्षमता या वानामध्ये आहे. 2 नंबरचं वान आहे महिको कंपनीचं माही 4. या फळांचा आकार अंडाकृती असतो. फळांचा रंग हिरव्या रंगाचं पांढऱ्या आणि जांभळ्या पट्ट्यासह चमकणारा रंग असतो. 80 ते 90 ग्रॅम प्रति फळाचं वजन. हा वान काटेरी आहे. अतिशय चवदार आहे. या वानाच्या वांग्याची पुनर्लागवडीनंतर 40 ते 45 दिवसांनी तोडणी सुरू होते. 3 नंबरचं वान आहे विराट. अजित सीड्स कंपनीचं हे वांग्याचं वान आहे. याची लागवड आपण खरीपमध्ये मे ते जुलैच्या दरम्यान करू शकता. रब्बीमध्ये सप्टेंबर ते ऑक्टोबर दरम्यान करू शकता. उन्हाळ्यामध्ये जानेवारी ते फेब्रुवारीच्या दरम्यान करू शकता. याच्या उगवणीचा दर 80 ते 90% आहे. शोषक कीटकांसाठी सहनशील असं वान आहे. वांग्याची चवसुद्धा चांगली आहे. उच्च उत्पन्न देण्याची क्षमतासुद्धा या वानामध्ये आहे. याचा कालावधी 150 ते 160 दिवस. फळांचा रंग पांढऱ्या पट्ट्यासह चमकदार जांभळा. फळांचा आकार आयताकृती असतो. प्रतिफळाचं वजन 60 ते 70 ग्रॅम. या वानाची सुद्धा उच्च उत्पन्न देण्याची क्षमता आहे. 4 नंबरचं जे वान पाहणार आहोत ते आहे फुले हरित. फळं मोठ्या आकाराची असतात. ही जात भरित करण्यासाठी चांगली आहे. फळांचा रंग फिक्कट हिरवा आणि टोकाकडे पांढरे पट्टे असतात. खरीप हंगामासाठी चांगली जात आहे. सरासरी 100 ते 200 क्विंटल प्रति एकरी उत्पादन क्षमता या वानाची आहे. 5 नंबरचा वान आहे तो आहे फुले अर्जुन. संकरित जात आहे. फळं मध्यम आकाराची असतात. फळांचा रंग हिरवा, त्यावर जांभळे व पांढरे पट्टे असतात. फळांचा आकार गोलाकार व थोडासा लांब. देठावर भरपूर काटे असतात. ही जात खरीप आणि उन्हाळी हंगामासाठी उपयुक्त आहे. उत्पादन 200 ते 250 क्विंटल प्रति एकरी आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, वांग्याची लागवड करण्यासाठी महाराष्ट्रातील हवामान जर पाहिलं तर तिन्ही हंगामात लागवड आपण करू शकता. खरीप हंगामासाठी पेरणी जूनच्या 2 आठवड्यात आणि रोपांची लागवड जुलै ऑगस्टमध्ये केली जाते. रब्बी किंवा हिवाळी हंगामात पेरणी सप्टेंबर अखेर करतात आणि रोपं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लावतात. उन्हाळी हंगामासाठी बी जानेवारीच्या 2 आठवड्यात पेरणी पेरून रोपांची लागवड फेब्रुवारीत केली जाते. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. धन्यवाद.